पर्व न्यूज, आपल्या सोबतीने आपल्या बरोबर। साई नर्सरी, सर्व प्रकारच्या फळांची आणि फुलांची रोपे मिळण्याचं मोडनिंब परिसरातील एकमेव ठिकाण म्हणजेच साई नर्सरी। आमचा पत्ता साई नर्सरी, हॉटेल ओमकार पॅलेस जवळ, सोलापूर पुणे महामार्गालगत, मोडनिंब। प्रोप्रायटर रफिक भाई शेख। मोबाईल नंबर 9921 34 05 85। दुसरा मोबाईल नंबर 7972 87 22 77। जय हनुमान ग्रुपच्या वतीने काल गुरुवार दिनांक 1 एप्रिल रोजी भूममध्ये महावितरणच्या वीज कनेक्शन तोडणे आणि तोडलेली वीज पूर्ववत जोडण्यासाठी सर्वपक्षीय रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे। संपूर्ण मतदारसंघामध्ये वीज कनेक्शन तोडणीमुळे शेतकरी त्रासलेत। या विरोधामध्ये भूममधील गोलाई चौकामध्ये तासभर रास्ता रोको करण्यात आला। महावितरणच्या वतीने यापुढे वीज कनेक्शन तोडणार नाही, वीज बिल भरण्यासाठी मुदत देण्यात येईल, तसेच अगोदर तोडलेली कनेक्शन जोडून देण्यात येतील असे आश्वासन देण्यात आले। या आश्वासन मिळाल्यामुळे आंदोलन थांबवण्यात आले। दिलेले आश्वासन न पाळल्यास आम्हाला संपर्क करावा असे आवाहन जय हनुमान ग्रुप संस्थापक अध्यक्ष सुरेश भाऊ कांबळे, तानाजी पाटील, आदम शेख, राजकुमार पाटील, महादेव वडेकर यांनी केला आहे। यावेळी रास्ता रोकोमध्ये जय हनुमान ग्रुप संस्थापक अध्यक्ष सूर्यकांत कांबळे, भारतीय जनता पार्टी जिल्हा सरचिटणीस आदम शेख, भूम तालुका अध्यक्ष महादेव वडेकर, परांडा तालुका अध्यक्ष राजकुमार पाटील, परांडा शहर अध्यक्ष जहीर चौधरी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मराठवाडा प्रमुख गोरख भोरे, जिल्हा अध्यक्ष तानाजी पाटील, भूम तालुका अध्यक्ष अमृत भोरे, वंचित बहुजन आघाडीचे मुकुंद लगाडे, मल्हार आर्मीचे अण्णासाहेब बंडगर सहभागी झाले होते। प्रकाश पर्व न्यूजसाठी समीर ओव्हाळ, परांडा, उस्मानाबाद। आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रकाश पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।